तुम्ही काही लहान मुलांपेक्षा कमी नाही. पूजा हो चाय झाली, माका चाय देवायस. होय देते. ऐका ना, चाय पिऊन व्हायचं सुरण आणच्यात मळ्यातून. सुरण कशाक? माका सुरणाची भाजी आवडत नाही हा. अहो भाजी नाही करत असं, काहीतरी दुसरा करूचा. तुम्ही फक्त घेऊन येवा सुरण. हा जरा जरा ही चाय जरा. भाजी करू नको हा सुरणाची. तुम्ही सुरण घेऊन येवा. पूजा हा हो की सुरण हाडलं. हा मिळालो. हो बरं गावलो. हो.
आओ खाऊ केव्हा हा इला इला मोगली तुका तेलकट खाऊचा नाही कळला मेदू वडे केला हो मस्त झालं गो मेदू वडे पण उडीद डाळीसारखा लागत नाही काय आहे हा सुरणाचे मेदू वडे आहेत ते सुरणाचे असत मस्त आले काय हो तुम्ही तर म्हणाला तुमका सुरण आवडणार नाही सुरण नाही आवडणार पण ह्या काय त्या भारी केलं असंच करत जा सुरणाचं काहीतरी मध्ये मध्ये भाजी पण खाऊ होई हा हम्म. दर मोगली खाऊन बघ तुका आवडतं काय नको अगं पण माका दोनच दिलं माका अजून हवे अहो, भरपूरच आधी एवढे खावा आणते अजून लहान मुलांचा पण सुरण आवडत नाही ना त्यांचा ह्यो पर्याय बरोबर आहे ना तुम्ही काही लहान मुलांपेक्षा कमी नाही हे का बघा खाऊकच नाही